टेक लेसनच्या या व्हिडिओमध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो। मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत आपण WPS ऑफिसमध्ये जे एक्सेल शीट आहे त्या एक्सेल शीटमध्ये या पद्धतीने आपल्याला आकडे दिसतात। हे बघा, हे आधार कार्ड आहेत विद्यार्थ्यांचे। तर हे आधार कार्ड बघा, आपल्याला ई आणि प्लस हे चिन्ह दिसतात। तर हे चिन्ह आपल्याला कसे घालवायचे तर हे पाहणार आहोत WPS ऑफिसमध्ये मोबाईलमध्ये। तर आपण काय करायचं आहे, सुरुवातीला हे ज्या कॉलममध्ये आहे ते सिलेक्ट करून घेऊया। अशा पद्धतीने या एफवर क्लिक करायचं आहे। आता समजा या सर्व नंबर आहेत तर हे एफ कॉलममध्ये आहेत, तर एफ कॉलममध्ये व्यवस्थित सिलेक्ट करून घ्यायचं आहे। सिलेक्ट केल्यानंतर आपण काय करायचं आहे, या खाली दिसत आहे बघा, इथं या ठिकाणी इथं क्लिक करायचं आहे। क्लिक केल्यानंतर होम टॅब, इथं होम टॅब आहे बघा। होम टॅबमध्ये गेल्यानंतर खाली जायचं आहे स्क्रोल करून, आणि खाली गेल्यानंतर बघा शेवटी फॉर्मॅट सेल इथं म्हटलेलं आहे, इथं आपण क्लिक करायचं आहे। क्लिक करूया। क्लिक केल्यानंतर इथं नंबर पर्सेंटेज नंबरवर क्लिक करायचं आहे। क्लिक केलेलं आहे। आता इथं टाईप जनरल, आता इथं जनरल आहे, इथं क्लिक करायचं आहे। क्लिक केल्यानंतर आपण या पद्धतीने इथे जे आपल्याला दिलेले आहेत फॉर्मॅट, तर हे फॉर्मॅट आपण सिलेक्ट करायचं। आपल्याला नंबर पाहिजे, व्यवस्थित दिसायला पाहिजे, म्हणून या ठिकाणी न्यूमरिकल आपण क्लिक करूया। याच्यावर क्लिक केलेलं आहे। त्यानंतर इथं डेसिमल पण दिलेले आहेत बघा, डेसिमल प्लेसेस 2 दिलेले आहे। तर आपल्याला ते 2 नको, आपल्याला 0 पाहिजे। तर मग काय करायचं आहे, या ठिकाणी मायनसवर क्लिक करायचं आहे। हे बघा, मायनसवर क्लिक करायचं आहे, किंवा टाईप करून आपण इथं करू शकता या पद्धतीने, ठीक आहे। त्यानंतर ओके बटनावर आपण क्लिक करायचं आहे। इथं ओकेवर क्लिक करूया। पुन्हा ओकेवर क्लिक करायचं आहे। बघा, आता बघा, आता व्यवस्थित आपल्याला दिसत आहेत। तर या पद्धतीने आपण हा जो प्रॉब्लेम आहे WPS ऑफिसमध्ये मोबाईलमध्ये, तर हा प्रॉब्लेम अशा पद्धतीने सोडवायचा आहे। मी आशा करतो मित्रांनो आपल्याला हा व्हिडिओ नक्कीच आवडलेला असणार। तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांना शेअर करा, आणि टेक लेसन चॅनल नक्की सबस्क्राईब करा। धन्यवाद।